नमस्कार, तुमचं स्वागत आहे मराठी खवय्येमध्ये. हो, मला माहीत आहे की मी खूप दिवसांपासून व्हिडिओ नाही टाकले काही कारणांमुळे. पण यानंतर मी प्रयत्न करील की मी नित्यनेमाने व्हिडिओ अपलोड करत राहील. चला तर मग आज एक अशीच मुंबईची स्पेशल मसाला सँडविचची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यासाठी बटाट्याची फिलिंग बनवण्यासाठी एका कढाईमध्ये एक मोठा चमचा तेल तापल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग, कढीपत्ता व 1.5 चमचा हिरव्या मिरच्या आणि लसूणची पेस्ट घालून घ्यावे व ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. अर्धा चमचा हळद टाकून त्यात उकडलेले आणि कुस्करून घेतलेले बटाटे घालावे व मिक्स केल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घाला. अर्धा लिंबाचा रस आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्या. आपली बटाट्याचं सारण हे तयार आहे. आता 2 सँडविच ब्रेड घ्या. त्यावर रूम टेम्परेचरचं बटर दोन्ही ब्रेडवरती लावून घ्या. आता त्यातल्या एका ब्रेडवरती ग्रीन चटणी लावून घ्या. ग्रीन चटणी कशी बनवायची त्याची व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता त्यावर बटाट्याचं सारण लावून घेणे. त्यावरती पावभाजी मसाला स्प्रिंकल करून घ्या. त्यानंतर गोल शेपमध्ये कट केलेली टोमॅटो, काकडी आणि कांद्याचे काप ठेवून त्यावरती किसून घेतलेली चीज ठेवा. आता दुसऱ्या ब्रेडवरती टोमॅटो सॉस लावून दुसऱ्या ब्रेडवरती ठेवून त्यावरती बटर लावून घ्या. तवा तापल्यानंतर ज्या साईडला बटर लावले आहे ती साईड खाली ठेवून ब्रेड व्यवस्थित भाजून घ्या व त्याला हलक्या हाताने प्रेस करत राहा. पलटल्यानंतर आधी वरच्या बाजूला बटर लावून घ्या व त्याला पलटून घ्या. दोन्ही साईडवरती लाईट ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजून घ्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच. त्यानंतर तुमच्या आवडीने कोणत्याही शेपमध्ये कट करून घ्या. टडा! तर आपली सँडविच हे रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा सोप्या आणि सरळ रेसिपींसाठी फॉलो करा मराठी खवय्ये. धन्यवाद.